राम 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 राम
రామ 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 రామ
Bye.
हांगा स्वागत करपासाठी तुम्ही आयिल्ल्यान चंद्र दिवसून घेवका आता फर्स्ट फ्लोर आणि पोस्ट अरेंजमेंट केलेला आसा हे जाल्यार दिवसून घेवं येता निशब्द जावन पूरा कार्यक्रम रावताय तुम्ही आमी लोक सहकार दिवका वयली एलईडी स्क्रीन केलेली आसा हांगा कशी चलता स्कीम हेंची तुमकां पळोवपाक मेळटा तशी हांगा मस्त गोंधळ करू नका ती हे आमगेली विनंती तशीच सर्व जनांना तांगेले मोबायल दय करून स्विच ऑफ करका कित्याक म्हळ्यार स्वाम्याला आशीर्वचन जाताना तांगेल्या आशीर्वचना मध्येन तूं मोबायलाचे प्रॉब्लेम नाका म्हळ्यार एक उद्देशान तुमगेले विनंती करता आसा एक 5 मिनिटांना सभा कार्यक्रम प्रारंभ जाता तुळटाय चंद्री तरी जनांना तुम्ही बैसून घेवन आमगेलो ओट्टू सहकार दिवका हीच आमगेली विनंती जय श्री राम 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 राम
राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम दोन चॅनल निवडून येतो त्याला पण मांडी मारी त्या बटन प्रेस करणार म्युझिक येत असतं तर मग व्हॉइस आहे ना अंग पण कशी कमी करत ताकि तरी आहे गाणं सोडलं तो गाडी लूज करण्याची कोण नका मागीर रंबा ना गाडो मागीर पडत
वारी खेळला बंद दुकान गुंडान खाते ಹಂಗೆ ಬರ್ತಾನೆ ಹಂಗೆ ಬರೋದವ್ರಿಗೆಲ್ಲ ಭಾರಿ ನಿಮ್ಮ ಪಾವತಿ ಬಿದ್ದಕ್ಕೆ टीवी जलन जलन के गारा मेरे वक्त किनार होने का चलती है तो बेटे लिंक ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಬಲವಣೆ ಬೆಟ್ಟ ನಾವು ಬೆಟ್ಟ ಇಲ್ಲಂತೂ ಅಂಗಡಿಯಾಗಿಲ್ಲ ಅಷ್ಟು ನೀಡಿ ಕಲಿತ ಮ್ಯೂಸಿಕ್ ಉಂಟಲ್ಲ ಬೆಂಗಳೂರಿನ ಮ್ಯೂಸಿಕ್ ಉಂಟಲ್ಲ ಸಾಂಗ್ ಯಾವುದು ನಂಬರ್ ಕೊಡ್ತೀರಾ ನಂಬರ್ ಕೊಡ್ತೀರಾ ಸ್ಮಾರ್ಟ್
राम जय राम जय राम Jai Ram, Jai Ram.
हांगायले आमगेल सर्व समाज बांधवांक गोकर्ण मठाचे कमिटी तर्फेन स्वागत करताची आणि थोड्या वेळान आमगेले परमपूज्य गुरुवर्य गोकर्ण मठाधीश श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वाम्याले आगमन हांगा आतां ऑलरेडी जाल्लेलें आसा. थोड्या वेळान हांगा घेवन आमकां सर्वांक आशीर्वाद करचे आसाचे. ते दोळच्या हांगा येयले सर्व जनांनी शांत रितीन चंद रितीन बैसून सर्व रितीन स्वाम्याले प्रवचन ऐकून श्री हरिगुरु कृपेक तुम्ही सर्वांनी पात्र जावका म्हणून तुमगे लागी विनंती करताचे. जय श्रीराम. तु सत्या तारतम्यवू नित्य हरि सर्वोत्तम वायुजीवोत्तम जगत्तु सत्या तारतम्यवू नित्य. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम.
जय श्री राम, जय श्री राम। विद्याधिराज प्रपत्तिः। तीर्थ स्वामी गुरु महाराज की, पद्मनाभ तीर्थ स्वामी गुरु महाराज की, इंदिरानाथ तीर्थ स्वामी गुरु महाराज की, अमरनाथ स्वामी गुरु महाराज की, द्वारकानाथ तीर्थ स्वामी गुरु महाराज की, विद्याधिराज तीर्थ स्वामी गुरु महाराज की, विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की, श्री संस्थान गोकर्ण पर्तगाली जीवोत्तम मठाधीश श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की। कारुण्य प्रथम जावन वैदिक वेद पुष्करकार म्हणून निंबून घेता। स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ओम शांति शांति शांति। ओम गुरुवर्यांका स्वागत करच्याका तुमगे मुखार राम। श्रीराम जय राम जय जय राम। आपादमौलिपर्यन्तं गुरूणाम् आकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति
सिद्ध्यंती च मनोरथः. प्रथम जाणून श्री संस्थानाचे आराध्य देव श्री रामदेव वीर विठ्ठलाक नमन करून स्थानीय देवता वीर विठ्ठलाक नमन करताची आमगे इष्टदेव वीर व्यंकटेशाक आणि कुडतेरी महामायाक पाय पडो संस्थानाचे सर्व वृंदावनस्थ गुरुवर्याले वृंदावनाक नमन करून विशेष जाऊन वृंदावनस्थ परमगुरु श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वाम्याले स्मरण करून आमगेले व्यासपीठारी विराजमान जाऊन आशिल्ले श्री संस्थान गोकर्ण भर्तगाळी जीवोत्तम मठाधीश परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडे स्वाम्याले चरणारविंदांतू साष्टांग प्रणाम करून मंगळूरू शाखा मठाचे आडಳಿತ मंडळी तशीची हंग मिळलेले सर्व समाज बांधव तर्फेन स्वाम्याक प्रणामपूर्वक स्वागत करता. तशीची स्वाम्याले आगमनाचे हे संदर्भारी गावा परगाव आयले वैदिक वृंद तशीची समाज बांधवांक तशीची विविध देवस्थानाचे आडಳಿತ मंडळी कै मंगळूरू मठ कमिटी तर्फेन स्वागत करता. मंगळूरू मठ कमिटी विनंती करता की गुरुपाद्य पूजा कोरका म्हणून. संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निर्भयाय नमः पुरुषोत्तमाय नमः द्रौपदाय नमः नारसिंहाय नमः चिताय नमः नारदाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः ओम कृष्णाय नमः ओम श्री केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः रामदाय नमः सत्यनारायणाय नमः वासुदेवाय नमः पुरुषोत्तमाय नमः द्रौपदाय नमः नारसिंहाय नमः चिताय नमः नारदाय नमः सर्वेषां भजक क्षेम स्थैर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थम श्री गुरु अनुग्रह प्राप्त्यर्थम ओमस्मिन् राशे श्यामे श्यामितो देवी प्रतिपश्याम्याः लक्ष्मणं पादमवने राशिं प्रवर्धयामि सव्यं पादमवने त्रिस्मिन् राशिं प्रवर्धयामि पूर्वमिन्नवनं पादमवने देवाराशस्य सुत्यायस्य आदे आपपादामने जनेक्षं निर्दाङ्गे चरणं पवित्रमिदातं पुराणेन पुत्रस्त्रविदुषदानि तेन पवित्रेण श्रीरेण पुजाति पाप्मानमनादितरेमा. ओम यो वस्त्राणि देवसावासा देवो श्रीरामन्तो सर्गाः अवादिरतमजातानि विश्वारदेन मित्रावरुणावसेते. ओम आयने देवरायणे दुर्वारोहन्तु पुष्पिणीः प्रदाश्च पुष्पले काणे समुद्रस्य ग्रहायिने यापरे निर्याः पदा पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसोदास्तानो मनुजन्मोहसः. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं तस्मात् तदप्रदानेन सकलाश्च मनोरथाः. सैरत्नानि दास्ये स्वादिसविधा
ओम श्री जातश्री आनिर्याय श्रीमयोगद्योदामि श्रीमसानामृतमाय भवन्ति तन्या संहितापितद्रौ दीर्घतमा मामदेयो जुजुर्वान्नशनेये प्रभामते यदीनां ब्रह्मा भवति सारथिः अनेन गुरुपाद्य पूजाराधनेन भगवान् पद्मान्तर्दर्शी वेदव्यासमूर्तिं यथा प्रीतो भवतो तत्सश्री कृष्णार्पणमस्तु। प्रास्ताविक जाऊन दोन तरोबेजाक स्वाम्यालागी अनुमती मागता श्री संस्थान ಗೋಕರ್ಣ ಪ್ರತ್ತಗಾಳಿ ಜೀವೋತ್ತಮ ಮಠ 1475 ಆಚೆ ಇಸವಿ ಮನ್ಮಥ ನಾಮ ಸಂವತ್ಸರ ಚೈತ್ರ ಶುದ್ಧ ದ್ವಿತೀಯಾಕ ಸ್ಥಾಪನ झालो आणि येवचे वर्ष 2025 आचे विश्वावसु नाम संवत्सराचे चैत्र शुद्ध द्वितीयाक 550 वर्ष जावच्या निमित्तान स्वाम्यांनी हो संदर्भ अविस्मरणीय करच्याक सार्ध पंचशतमानोत्सव आचरण करचे संकल्प घेतला आणि ताचे अंग जावन 550 कोटी श्रीराम तारक मंत्राचे जप अभियान हेची रामनवमी दिवसाक 17/4/2024 प्रारंभ केला आणि हे जप अभियान 550 वर्ष दिवस पर्यंत म्हळ्यार 18 ऑक्टोबर 2025 पर्यंत निरंतर चलता. तदनंतर केंद्रीय मठ पर्तगाळींतू यज्ञानुष्ठान तशीच 77 अडी अंतराचे श्री रामदेवालय मूर्ती प्रतिष्ठा इत्यादी कार्यक्रम घालून घेतला. सगळे समाजाक घेऊन हो कार्यक्रम करचे मात्र नाही अशी अत्यंत व्यवस्थित रीतीने जावचे खातीर 120 केंद्राकय रामदेवाक संबंध आशिल्ले नाव दिवन उपकेंद्र द्वारा समाजाचे मोले मोलेक पावचे तशीच संकल्पपूर्वक जप कृष्णार्पण आणि विशेष जावन त्रयोदशाक्षर मंत्राचे उच्चाराक प्रामुख्यता दिवन कालकालारी महाअभियानाद्वारा जपसंख्याक वेग दिवचो इत्यादी समग्र कार्यक्रमाचेर पूर्ण नियंत्रण दवरून अगत्य आशिल्ले मार्गदर्शन दिताची तशी यशस्वी जावन हो अभियान स्वामी चलयता आसती. आणि हाचे ओट्टूची पर्तगाळीचे केंद्रीय मठाचे कायकल्प दत्ता आसा. 1-1.5 वर्ष पुढे पर्तगाळी मठाक आयिल्ले समाज बांधवांक हेची 2025 चलचे अनुष्ठान लढारी पर्तगाळी येताना संस्थानाबद्दल आश्चर्यपूर्वक अभिमान जावचे निसंशय. प्राचीन शका मठापैकी मंगळूर मठ एक. आमगेले परमगुरू श्रीमद विद्याधिराज स्वाम्यांक ह्या मठाचेरी विशेष प्रीती आशिल्ले. तांगेलो रजत वर्षाचो आणि सुवर्ण वर्षाचो चातुर्मासू हेंची मठांतू आचरण करून अविभजित दक्षिण कन्नड जिल्ह्याचे शिष्य वर्गाक आणि
सर्व समाज बांधवांक सेवा भाग्य त्यांनी दिलेले स्मरणीय असन. कालकालाक मठ परंपरेचे स्वाम्याले आगमन ह्या शाखा मठांतू जायत असन. मठ स्थापनेचे 500 वर्षाचे संभ्रमाचरणे आमगेले विद्याधिराज स्वाम्यांक मिळलेले आशिरे. आमगेले मंगळूर मठाचे जप केंद्राक मंगलराम म्हणून नाव देऊन प्रारंभिक 13 कोटी जपाचे गुरी देऊन आता 25 कोटी दर केला. रामभक्त आणि स्वामी भक्त समाज बांधवाले सहकाराने आम्ही आज 11 कोटी जपसंख्या पावली ती आणि आमका रामदेवालो अनुग्रह आणि स्वाम्याला आशीर्वादानं आमका सुरवे दिलेले ते 13 कोटीचे जप स्वाम्यान हांगा मुक्कामा दाखवून तांगेर मुखालचे मुक्कामाक वच्चे पयलेची जातले म्हणून विश्वास आमका. हे जपा अभियानांतू भागी जावच्याक अवकाश दिलेले स्वाम्यांक आमगेल समाज चिरऋणी असेल. हे मुक्कामाचे संदर्भारी पराची नोव्हेंबर 17 महाअभियान आयोजन केला. हंतू सर्व समाज बांधवांना भागी घेऊन हरी गुरु कृपेक पात्र जावका म्हणून आम्ही विनंती करतात. ह्या स्वागताचे आणि प्रास्ताविक भाषणांतू कसलेही चुकी घडलेली असल्याने स्वाम्यान माफ करता. प्रथम पंथ करतासाठी आमका आशीर्वाद करता म्हणून स्वाम्यान प्रार्थना करता की मागील 2 उत्तर श्री चरणांचो समर्पण करता. कृष्णार्पण. मंगलम भगवान विष्णु, मंगलम मधुसूदनः, मंगलम देवकी पुत्रः, मंगलम गरुडध्वजः, श्रीरामं हनुमत् सेव्यं, श्रीकृष्णं भीमसेवितं, श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थसंसेवितं भजे. ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. बेंगळूर चातुर्मास तशीची मोक्काम जाल्यानंतर आम्ही मंगळूर स्वशाखा मठाक आम्ही हांगा आज येतासाची विशेष जावन हांगा राम नाम जप जाताशे निमित्तानं हांगाचे आढळीत मंडळीन अत्यंत मस्त पंता त्यांनी आमगेले घेऊन घेऊन विनंती करून घेऊन स्वाम्यान आमगेल जप केंद्राक येवका म्हणून त्याने हे केले. इतले दिवस आम्ही हांगा येताना आमगेले शाखा मठा येवका, मंगळूर येवका, कोडियाला येवका म्हणून घेऊन अशी प्रस्ताव घालता आशिल्ले. किंतु आज ते सांगची रितीन तू थोडे व्यत्यय असेल. आता तांकां खाली जप केंद्र मात्र दिसता. मंगलराम केंद्राक येवका म्हणून घेऊन आमकां आपयत आसत. पयला आमगेले शाखा मठाक मंगळूराक की कोडियालाक येवका म्हणून घेऊन सांगताशे. किंतु आज मंगलराम केंद्राक येवन घेऊन स्वाम्यान उपस्थित उरून घेऊन आमकां सर्व लोकांक स्वाम्यान मार्गदर्शन करता म्हणून घेऊन तांणी प्रस्ताव घाल्लाय.
हाजे पयलीं आमकां चातुर्मासा वच्चे पयले आमकां हांगा येवचें जालें ना. त्याने 80ची मध्यवयत्याची त्यांनी प्रस्ताव दवरले. स्वामीन एक पंत हांगा येवन गेलो एक भेट दिवन स्वामीन आमकां अनुग्रह करता तेही आमकां अवकाश दिवच्याक जालें ना. किंतु त्यातून आमी चड अवकाश म्हळ्यार कितें तरी आमी चड दिवसाचे मोक्कामाची मंगळुरांक आमी अवकाश करून घेवन दिले 18 दिवसाचे. नोव्हेंबर 3 तुलेन नोव्हेंबर 21 पर्यंत आमगेलें वास्तव्य हांगा आमी ठरयल्लें आसा. एक मंगळूर आयलें म्हळ्यार हे एक मंगळूर शाखा मठा निमित्तान परंपरेचे एक 8 ते 9 स्वामेले उडगास करच्याक आमकां एक अवकाश मेळटा. हे मंगळूर शाखा मठ जावचेक मूल कारणाची हांगाचे आमगेले गौड सारस्वत ब्राह्मण समाजाचे जन आमगेले प्रिय गुरुवर्य स्वामी साठवी स्वामी परंपरेचे आरणे स्वामी श्री रामचंद्र तीर्थ स्वाम्यान हे स्थापन केले. किंतु तांणी स्थापन करचे किंता पहिले आमगेले केंद्र मठ पर्तगाळी वैकेची त्याची स्वाम्यान स्थापन केले. ते स्थापन जाले 1656 AD आणि हे स्थापन जाले 1660. सो 4 वर्षानंतर केंद्र मठ स्थापन झाल्यानंतर 4 वर्षानंतर मंगळुरांतू स्वाम्यान हांगा शाखा मठ निर्माण केले. आणि आमकां अत्यंत प्रित्यास्पद असेल तसले संख्ये 7 नंबराचे शाखा मठ मंगळूरचे. आणि ताका मस्तीतले विषय आसा ते शाखा मठ बांदचे पयले जे लोक गोमांतकातुल्यान पोर्चुगीसाचे कालाचेरी तांगेले दौर्जन्य आशिल्ले तांणी मस्तीतले त्रास दिता आशिल्ले ते सहन करचेक जायनाशी. सहन करचे जायना म्हळ्यार त्रास सहन करचे जाता किंतु देवाक आनी तांणी हे करचे ना जाल्यार कसं एक धार्मिक कार्य आशिल्ले ताका तांणी प्रतिबंध घालता आशिल्ले. आमगेले जन त्रास वयकेची भोगचेक रेडी आसाच किंतु तांगेले दौर्जन्य अशें आशिल्लें की म्हळ्यार शेंडी सोडल्यार ताका तुमी टॅक्स दिवका. शेंडी सोडल्यार तुमी एक ताका टॅक्स दिवका ना शेंडी काडका.
केन्ना आमगेले रामचंद्र तीर्थ स्वाम्याले त्यांनी भिन्न दवरले की स्वाम्यान हांगे एक कसने तरी एक आमकांही एक अशी गुरुमठ आसा, आमकांही एक धार्मिक कार्यक्रम आसा. आमी वैके षटकर्मी म्हळ्यार यजन याजन दान परिग्रह नाजाल्यार अध्ययन अध्यापन हे सकर्म करताले ब्राह्मण. आमी अध्ययन करचे आणि अध्यापन चौडवांक शिकोवचे म्हळ्यार स्वता वैके शिक्का आणि दुसऱ्या वैके शिकोवका. अध्ययन अध्यापन दान परिग्रह दान म्हळ्यार दुसऱ्यांक दिवचे, परिग्रह म्हळ्यार स्वता घेवचे. दान परिग्रह दोन्ही रीतीचे आसा. त्या न्हयशीची यजन याजन स्वतः यज्ञ करचे ना दुसऱ्या कडच्यान यज्ञ करू सुचे. सो हे दोन्ही रीतीचे कार्य आमगेले हे सहकार्य करचे तसं ब्राह्मणांक षटकर्मी ब्राह्मण म्हणून घेऊन सांगताचे. सो स्वाम्यान हे तांगेले मनाची कळवळ कळनंतर स्वाम्यान तेन्ना निर्धार केले तुमगेले गौरवाक तुम्ही हांगा सुखान हांगा रावका. तुमकां वैके खंयचेही गौरवाक प्रतिश्ठेक उणेपण येनाशी उरका म्हण कितें तेन्ना रामचंद्र तीर्थ स्वाम्यान 1662 हांगा मठ स्थापन केले. आज ही लागी 364 वर्ष हे एक मठाक जाता आसा आणि मुकावेल वर्ष गेल्यार 365 जाता. हांगा मी आता राम नाम जप हांगा अवकाश करून दिले. हांगा 11 कोटी पर्यंत राम नाम जप जाल्लो आसा. किंतु आमगेला ते करेक्ट हे संदर्भारी 50 वर्ष आरंभ जाता आसा. नेक्स्ट आनी 1 वर्ष कमिंग आमगेले नोव्हेंबरांतल्यान उत्सव आरंभ जाता आणि एप्रिलांत करेक्ट 50 वर्ष आमगेले मठाक स्थापन जावन गेलो 50 वर्ष जाता. सो करेक्ट त्याची संदर्भारी राम नाम जप आम्ही करता आसत आणि ते राम नाम जप 13 अक्षराचे राम नाम जप जाता आसा. आश्चर्य कसन की म्हळ्यार आमगेले आरंभाचे म्हळ्यार मठ स्थापन जाल्ले आणि आत पर्यंत कितले वर्ष जाले दोन्ही काउंट केल्यार 13 अक्षराची 13 नंबर येता. 1660 तर तुम्ही ऍड केल्यार 1 + 6 + 6 केल्यार 13 मेळटा. 364 तुम्ही ऍड केल्यार 3 + 6 9 9 + 4 13 मेळटा. सो आरंभाक वैके 13 अक्षर 13 संख्या मेळटा. त्या 89ची आरंभ जावन 2024 केन्ना 550 वर्ष जाता आसा त्या संख्ये वैके ऍड केल्यार 13 अक्षर जाता आसा. सो तेन्ना आमी 13 अक्षर म्हळ्यार कितें 13 कोटीचे हांकां एक संकल्प दिल्ले. किंतु आज खाली 6 महिन्या भितरची 11 कोटी येवन गेवन पाविल्लो आसा आणि 1 वर्ष आणि आयच्या दिवसांतल्यान म्हळ्यार आता नोव्हेंबर ऑक्टोबर 16 तारीख ऑक्टोबर 18 पर्यंत आमगेले हे अभियान चलता. सो 1 वर्षाकिंत कमी दिवस आता उरले आणि 6 महिन्यांतूच तुमगेले 11 जाल्लो आसा आणि 1 वर्षांत ताजेकिंत चड जावं तसले एक संदर्भ तुम्ही दाखवून दिल्लो आसा. सो अशी आमगेले रामचंद्र तीर्थ स्वाम्यान सर्व जनाले एक विनंती मान्य करून घेवन त्यांनी हांगा मठ स्थापन करून घेवन दिले. आणि तेन्ना पळया हम रस्त्यार आसा हांगा सर्वे नंबर वैकेची स्टार्ट जावचे हेची कार स्ट्रीटांतल्यानच सर्वे नंबर 1 हेची कार स्ट्रीटांतल्यान चाल जाता. सो असल एक मुख्य जावन घेवन आशिल्ले तसले रथबिदींतूची स्वाम्यान हांगा मठ बांदले. तदनंतर आमगेले लक्ष्मीकांत तीर्थ स्वामी 11वे स्वामी 60वे स्वाम्यान हांगा मठ बांदले. 11वे स्वाम्यान हांगा रिनोवेशन काम आनी त्या स्वाम्यान केले. 5 स्वाम्यान नंतर 11वे स्वाम्यान हांगा रिनोवेशन आनी केले. सान प्रमाणारी तेन्ना ओड प्रमाणारी नाशिल्ले. तदनंतर 18वे स्वामी जे आमगेले अत्यंत प्रित्यास्पद ज्या स्वाम्याक आमी नित्य स्मरण करताची ज्या स्वाम्याले तांगेले पुण्यतिथी दिवसाकची आम्ही मठाक प्रथम पंत प्रवेश घेतील तसले आमगेले परमुख पूज्य पूर्णप्रज्ञ तीर्थ स्वाम्यान हे मठाचे काया पलट करून घाले. तेन्ना मठ आनीकची लागीं आशिल्ले. पहिले मठ इतलो मागशी नाशिल्ले. मठ आनीकची लागीं आशिल्ले. इतलो रोड आनी नाशिल्ले. तेन्ना सान रोड आशिल्ले. तेन्ना ते रोड वायडनिंगा हाजे एक निमित्तान 1841 आमगेले परम पूर्णप्रज्ञ तीर्थ स्वाम्यान तेन्ना शिलान्यास केले आणि 1843
फाल्गुन शुद्ध दशमी मीन लग्नाचेरी स्वाम्यान हांगा वीर विठ्ठलाक प्रतिष्ठापन केले आनीच तेन्नाची 1843 अंतुची स्वाम्यान हांगा भांगरा कलश चढयले. तेन्नाची 1843 अंतुची आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्यान हांगा भांगरा कलश तांणी चढून दवरले. सो तितलेक पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्यान हांगा परिश्रम घेवन गेलो तांणी हे मठाचे जीर्णोद्धार करून ते नैशीची माग शिवेले. हे देवस्थान उठूची तांणी माग शिवेले. ते उठूचे आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्याला कालांतू घडील तसले विषय एक कसन की म्हळ्यारी तांणी जीर्णोद्धार करून गेलो तांणी हांगा शिष्यांक घेवन गेलो चातुर्मास करका म्हणून गेलो तांणी संकल्प केले. किंतु त्या मात्र घडचे जालें. मठ बांधले जीर्णोद्धार केले किंतु चातुर्मास करचें जालें. चातुर्मास करका म्हणून मस्त तांणी तांगे मनांत आशिल्लें. तेणे एक व्हड एक मस्त एक विवाद तेणे एक निर्माण जालें गोवांतूची. ते मस्तितले तेन्ना तक्रार जावन गेलो मस्तितले व्याज्यने आशिल्ले मस्तितले कोर्टांक विशय गेलो मस्तितले तेन्ना त्रास आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्यान भोगका पडले. ते उठूची तांणी फेस कोरून तंतूची तांणी मग्न जावन गेलो तांकां हांग येवचें जालें. तांणी भायर सरिले तनाची तांकां आड घालून गेलो मठाची इन्व्हेंटरी हे ते उठू ताकू कामून गेलो मस्तितले तेन्ना हे जालें. पोर्चुगीज सरकारालो वैकेची विशय पावलो तांणी वैकेची तांणी हे करून गेलो तांगेले शासनांत हाडचेक तांणी प्रयत्न केले. मठ तांगेले शासनांत येवचे तशी प्रयत्न जाले. सो आमगेले स्वाम्यान मस्तितले प्रयत्न करून गेलो तांणी पोर्तुगल रायाक वैकेची विशय हे करून गेलो. लास्ट अशी निर्णय आयले की म्हळ्यार स्वामेल विशयांतू आम्ही पोर्चुगीज सरकार ना पोर्चुगीज कोर्ट हस्तक्षेप करनाचे म्हणून गेलो. 36 वर्षानंतर तांगेल शिष्यांक पत्र आयले. अर्थात ऑर्डर आयली तेन्ना वैकेची आमगेल पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामेल हयातीन तेन्नाची वृंदावनस्थ जाले. चातुर्मास वैके करचे जाले ना. ऑर्डर आयली तेन्ना तांकां ते ऑर्डर वैके पळोवचेक जाले ना. तसले एक कष्ट भोगील तसले आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी त्यातून तांगेल बद्दल आमकां मस्त अभिमान. तितले तांणी कष्ट करून गेलो तितले तांणी अभिमानारी तांणी मठाचे संपत राखा म्हळ्यार कितें मस्त तांणी प्रयत्नशील आशिल्ले. आनी अंतू इंतू 36 वर्षानंतर तांणी ते विशयांतू साफल्य मेळ्ळे. आनी कोर्टान हे केले की खंयचेही स्वामेल विशय पोर्चुगीज कोर्टांतू आमी खंयचेही व्याज्य ते आमी मुखार सिनाचे. ते स्वामेलेची कस्टडींत आशिल्ले विशय कितें की म्हळ्यार मुद्रा धारण दिवच्यानी विशय आयिल्लो. कोणकी एकल्यान पोर्चुगीजांक सांगले की स्वाम्या उन मुद्र दिताची हॉट प्लेट्स म्हणून घेवन तांणी सांगताशिल्ले. ते सांगतना कडेन स्वाम्यान ताका प्रत्युत्तर दिलें हे कशें जावका म्हणून हे करचें न्ही. स्व इच्छेन कोण येता आनी आमगेल शास्त्राचे कुलधर्मा प्रमाणे आमी हे आचरण करताची कोणाचेर आमी हे करून घेवन घालचें न्ही. जावका म्हणून घेवन कोणकीची हे करून घेवन मस्तितले हे केलें ताका स्पश्टीकरण दिलें. मस्तितले ताचे बद्दल स्वाम्यान हे केलें मस्ती उठू हे करून घेवन लास्ट पोर्चुगीज सरकारान आज वैकेची मठस्थ गणेश शर्मान बरयतले सारस्वत पुस्तक म्हणून घेवन एक आसा तांतू आमकां दिल्ली तसले ऑर्डर तांतू उल्लेख केले. प्रति एक मठाचे विशय तांतू मठस्थ गणेश शर्मा ताणें एक बरेची पुस्तक ताणें बरयलें आसा तांतू ताणें हे उल्लेख केले. आनी तांतुल्यान 1881 आमी तांतुल्यान भायर आयले. आनी तेन्ना पोर्चुगीज सरकार जावो पोर्चुगीज आडळीत जावो ना पोर्चुगीज कोर्ट जावो स्वामेल खंयचेही विशयांतू ताणें हस्तक्षेप करनाशिल्ले. आनी कोणेही थंय वचून व्याज केल्यार वैकेची ते मान्य ठरनाशिल्ले. तुमी स्वामेलेक वचा ते स्वामेल कस्टडींत आशिल्ले शास्त्राच्या विचारांनी आमकां गोत ना. ताका स्वामेची योग्य म्हणून घेवन सांगून घेवन स्वामेकची तांणी जयश्री करून घेवन आमकां तंतुल्यान हें केलें. सो असल एक संदर्भ पळयले तसले आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी तसले आमगे पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्यान 1843 अंतू हे मठाचे तांणी जीर्णोद्धार केले. आनी हांगाचे कामगार गिरणी स्वाम्यान गोवा तुलेनची गोमांतका तुलेनची चिरे फातोर पेटयले. आनी तेन्ना चिरे फातोर आतां कशी तुमगेले 10 इंच 12 इंचाचे न्ही तेन्ना उठूची 15 इंच आनी 18 इंचाचे आशिल्ली.
तसल फातोरू स्वामे गोवा तुलेना हंगा होडी चेर पेटोचे शे म्हणजे शिप म्हणतानी होडी चेर हंग पेटून गेलो स्वामे थंयचेची कामगारी कारागिरी लोक हंग पेटून तुम्ही आज वैके पळया हे तुम्ही नकाशे पळयले रे आणि गोंयचे नकाशे पळयले रे तुमका मॅच जाता हांगा डोम शेप आणि मठाचे डोम शेप हे पळयतना तुमका कळता की गोवा तुलेनच ही स्वाम्यान हांग पेटून गेलो काम करूसून घेतले म्हटलं इतलं कष्टारी स्वाम्यानं हांगा मठ जीर्णोद्धार केले तसंच स्वाम्याक आणि एक पंत वैकेची चातुर्मास केला म्हणले मस्त आमका खंत असा इतू मुकाबील स्वाम्यान मस्त हांगा चातुर्मास केले इतू त्या स्वाम्याक घडीला म्हणले एक आमका मस्त त्या उडगास येता उडता त्यातून मंगलोर आयले म्हळ्यार पहिली उडगास येवची आमका ह्याचीची कित्याक म्हळ्यार त्या स्वाम्याले वृंदावना दिवसाची आम्ही मठा प्रवेश केले तांगेल शिष्यांकडे केले गुरुक जलना गुरुक शिष्याल ಒಟ್ಟುಚಿ तांका रामेश्वर यात्रा करूसून तांगेल ಒಟ್ಟುಚಿ म्हळ्यार रामेश्वर यात्रे वचका आशिल्ले रामेश्वर यात्रे वचका जाल्यार आमकां मेन पॉयंट मंगलोरा सो मंगलोरान चातुर्मास करून घेवन ऑक्टोबर नोव्हेंबरा नंतर स्वामी रामेश्वर यात्रे वचचे म्हणून अशी प्लॅन केले किंतु मध्येची चातुर्मासा भायर सरतानाची तांकां गोमांतकातून भायर सोडचे का दिलना सो तसले एक संदर्भ आयले सो त्या पयले जालेले विषय स्वामी त्यात घडील विषय मात्र तुम सांगता की कसाने आमकां ताजे बदल आहे ना सो तसले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्याना कडेरी तांगेले पट्टशिष्य आमगेले पद्मनाभ तीर्थ स्वाम्याना कडेर हांगा एक चातुर्मास करून घेवन गुरुल संकल्प तांणी एक पूर्ण केले बदल आमकां मस्त ताजे बदल संतोष आसा आनी अभिमान आसा तदनंतर काशी मठा स्वाम्यान वैकेची 17वे स्वामी भुवनेंद्र तीर्थ स्वामी आणि तांगेल शिष्य वरदेंद्र तीर्थ स्वामी 18वे स्वामी दोन्ही स्वाम्यान वैकेची 1878 अंतू हांग तांणी चातुर्मास घडील आसा तेन्ना आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्यान मस्तीतले आत्मीय जावन गेलो पत्र व्यवहार केलेला टू विषय आमकां पळोवचे मेळटा आणि भुवनेंद्र तीर्थ स्वामी तांणी आयुर्वेदांत मस्त ज्ञान तांणी इतले हे अशें की म्हळ्यार स्वतः औषध तयार करचे तसले सामर्थ्य त्या स्वामीला आशिल्लें खाली आयुर्वेद शिकून घेवन सांगचे मात्र न्ही खंयचे तरी एक रोग आयले त्या रोगाक समजावन गेलो औषध निर्माण करून घेवन दिवचे तसले एक सामर्थ्य त्या स्वामीला आशिल्लें आणि हाची पुष्टी कशी कळत की म्हळ्यार आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्यान तांकां एक खंयची एक आत्ताच्या सांगचे गेल्यार पिस्टुला म्हणटात भगंदर म्हणून घेवन सांगतात आत्ताचे इंग्लिश शब्दान पिस्टुला उरताले नाजाल्यार थोडे चूरपार मागशी मुखारी सो ते एक कसकी एक तांकां भगंदराचे एक हे आशिल्लें आनी एक तांकां भगंदराचे न्ही तांकां पोटखाणे दूख आशिल्लें पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्याक पोटखाणे दूख आशिल्लें पिस्टुलाचे न्ही पिस्टुलाचे आमगेले दुसरे स्वाम्याक आशिल्लें ते भगंदर कसन पोटखाणे दूख कसन की म्हळ्यार कसने खाल्ले री ते जीर्ण आशिल्लें एकची तांकां गुरुशंक जावन गेलो नाजाल्यार आतांचे आमी कसो म्हणटा लूज मोशन जावन गेलो त्या रितीन तांकां हे जाता आशिल्लें ना ओंकी येता आशिल्ली म्हळ्यार खाल्लेले पोटांत जीर्ण आशिल्लें एक वंक्त आशिल्लें नाजाल्यार एकची असल दीर्घ शंक जावन गेलो तांकां हे जाता ताजे जेन्ना तांकां मस्त आयास जाता आशिल्लें प्रयाण करचें जायना कितें म्हळ्यार पदे पदे ओंकी कोरून गेलो मस्त तांकां खाली लुट्टूच भायर येता आसा उदक पिल्यारय हें जाता आसा खाल्ल्यार वैकेचें जीर्ण जाताना सो मस्तीत तांकां त्रास जाता आशिल्ले लास्ट तेन्ना स्वाम्यान एक पत्र बरयलें की भुवनेंद्र तीर्थ स्वामीले वचून गेलो तांगेले की अशी जाता आसा ताका एक अग्नी मात्रा कसकी आसा ते मात्रा करूसून गेलो आमकां पेटोवन दी म्हणून गेलो आमगेले शिष्यवर्गाक पेटोवन घेवन हें केलें म्हळ्यार इतलें बांधव्य त्या संदर्भार आशिल्लें त्या नैशीची हांगा चातुर्मासा आसतानाची उभय स्वाम्यांक चातुर्मास करताना पाठा विशीं उलोवचें सुधा मंगल खंय पर्यंत आयले आयच्या दिसाक कितले पत्रक हांगा अध्ययन जालें कितले पर्यंत हें जाल्लें आसा सो ते नोटूची झेरॉक्स नाशिल्ले त्या नोटूची प्रती बरोवची आशिल्ली सो ते प्रती बरोवचे म्हळ्यार इतले रितीचे एक वेव्हार हांगा गेलो बरोवचे एक अर्चक आशिल्लो ते अर्चका नांव आतां कुडका आसतना बट तागेले की पत्र वेव्हार करून गेलो हांगा
कशी जाता आसा किती जाता आसा हे उठूची स्वामी चौकशी करून घेऊन बरे रितीर ताणें हें केलें 1878 तू उभय स्वामी हांगा चातुर्मास जाले तदनंतर 1896 तू आमगे इंदिराकांत तीर्थ स्वामी तांगे प्रथम शिष्य नरहरी तीर्थ स्वामी वट्टू तांणी हांगा चातुर्मास तांणी केले तदनंतर 1911 तू हांगा प्रासादने नाशिले सुत्तुपोळी आणि उठून नाशिले खाली देवस्थान मात्र शे त्या सुत्तुपोळी प्रासाद हे त्या उठूची आमगेले इंदिराकांत तीर्थ स्वामीना 1911 तू तांणी हांगा निर्माण केले तदनंतर तुमका सर्व लोकांक गोत्तशीर विषय आमगेले परम गुरु तांणी हांगा 3 चातुर्मास तांणी केले 1948 1949 आणि 1972 आमगेले परंपरेंतू मंगळूरांतू हायेस्ट चातुर्मास केले म्हळ्यार आमगेले परम गुरु स्वामी 3 चातुर्मास ताणें हांगा केले आणि 2 चातुर्मास कंटिन्युअस 1948 आणि 1949 कंटिन्युअस 2 वर्ष चातुर्मास ताणें मंगळूरांत केले 1972 अंत पैकीची स्वामी हांगा चातुर्मास केले तदनंतर आमगेले गुरुवर्य स्वामीन 1981 अंतू आमगेले परम गुरु स्वामी नावारे हांगा सभा मंडप तांणी निर्माण केलो तदनंतर 1991 10 वर्षानंतर हांगा नवग्रह स्थापन केले आणि त्या नवग्रह स्थापनेक आणि हे एक आताच कसन वास्तू असा ताका खाली 7 दिवसाच अंतर ते 23 तारीखाक 23 नोव्हेंबर 1991 स्वामीन नवग्रहांक स्थापन केले आणि 30 नोव्हेंबर 1991 हे नवीन वास्तूचे उद्घाटन आमगेले प्रिय गुरुवरे स्वामीन केले सो 1991 अंतू स्वामीन हांगा उद्घाटन केले 1992 अंतू 25 वर्षाचे कसं सिल्वर चातुर्मास आसा ते आमगेले गुरुस्वामीन हांगा केले तदनंतर 2010 तू हांगा 350 वर्षाचे सार्थ त्रिशतमानोत्सवाचे कार्यक्रम वैकेची 2010 तू हांगा आगडले 2005 बहुशः 2004 की 5 तो हांगा सार्थ त्रिशतमानोत्सवाचे कार्यक्रम केले तदनंतर 2016 तू गोल्डन चातुर्मास सुवर्ण चातुर्मास मंगळूरांत केले आमगेले गुरुस्वामीले रौप्य चातुर्मास आणि सुवर्ण चातुर्मास दोन्हीची मंगळूरांत घडले आणि त्यांना आम्ही शिष्य जाऊन घेऊन आम्ही हांगा आयिल्ले आणि ह्याची मंगळूर चातुर्मास असतानाची स्वामीने घोषण केले 2017 तू आम्ही शिष्य स्वीकार करता म्हणजे फर्स्ट टाइम ओपनली त्यांनी सांगितले ह्याची मंगळूर चातुर्मासांतू सो आमका आज वैक्याची ताचे उडगास आसा तदनंतर आम्ही गुरुस्वामी वटू अनेक पंथा 2024 अशी 1660 तुलेना 364 वर्षाचे इतिहास तुमगेले जरा सांगचे कित्याक म्हळ्यार उट्टू स्वाम्याल उडगास करचे एक अवकाश एक मंगळूर आयिल्ले म्हळ्यार रामचंद्र तीर्थ स्वामी लक्ष्मीनाथ तीर्थ स्वामी पूर्णप्रज्ञ तीर्थ स्वामी इंदिराकांत तीर्थ स्वामी पद्मनाभ तीर्थ स्वामी नरहरी तीर्थ स्वामी आमगेल परम गुरु परमेश्वरी गुरु आणि आमगेल गुरु इतले स्वाम्याले एक मंगळूर शाखा मठा निमित्तान उडगास करच्याक आमकां मेळटा तातूंत मंगळूराक येवच्याक आमकां मस्त संतोष जाता वेळोवेळी इतिहास उडगास करचे तसले एक अवकाश आमकां मेळटा त्या 80चे आयच्या दिवसाक आमी बेंगलोरांतल्यान 9:30 भायर सरिले मध्य इकडे आम्ही इकडे भेटी आशिल्ले ते भेटी करून गेलो आम्ही 6 गंटेपर्यंत हांगा येवच्याक आमी प्रयत्नशील तातूंत यश मेळ्ळें आणि तुम्ही सर्व लोकांना अत्यंत भक्तीपूर्वक जावन प्रीतीपूर्वक जावन आमगेले द्वितीय आगमन हाजे पयले एक पंथ आमी हांगा आयिल्ले आसाची तदनंतर शारदेक वैकेची आमी हांगा आयिल्ले आसाची तदनंतर आमी वापस हांगा मंगळूरांत आयले आयच्या दिवसाक सर्व लोकांना श्रद्धा भक्तीपूर्वक जावन तुम्ही प्रीतीपूर्वक जावन मठा गौरवाक समजावून घेवन स्वागत केले बद्दल आमी संतोष व्यक्त करताची मुकामील दिवसांत तू हांगा 8 दिवसाचे मुक्कामांत तुमकां रामदेव वीर विठ्ठलाल सेवा तशीची गुरुल सेव करता सर अवकाश तुमकां मेळ्ळो आसा ते सदवकाश तुम्ही अत्यंत प्रीतीपूर्वक जावन स्वीकारिल्ले आसाची त्या दिशीची कार्तिक मासाचे संदर्भारीची आमी आयिल्ले आसाची सो कार्तिक मासांत तो विशेष कार्यक्रम आसा त्या दिशीची आमकांही केलो कडे भेटी आनी वचचे आसा प्रत्येकांतू तुम्ही सर्वजण सहकार दिता म्हणून आमी विश्वास दवरून घेतिल्लो आसाची आनी तो आयच्या दिवसाक तुम्ही सर्व लोकांना हृदयपूर्वक जावन स्वागत केले बद्दल पुनः आमी संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांक बर घडोवो तुम्ही करता आसले उद्योग व्यवसायांतू तुम्ही राखता आसले घरांतू आमगेले हे स्वशाखा मठांतू तशी मंगळूर पेंटेंतू
निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत राहो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद परभाषणाच्या मी मंगल करीताची श्रीकृष्ण अर्पणमस्तु. विद्याधिराज तीर्थ स्वामी गुरु महाराज के, विद्याधीश स्वामी गुरु महाराज के, गोकर्ण मठाधीश के, गोकर्ण मठ संस्थान के, जय जय गुरु महाराज के, जय श्री राम, जय श्री राम. सकट लोकांना बैसून घेऊ का एक 5 मिनिटं जिथे तोंड गोड करचे तरी एक स्वीट वाटचे सर सकट लोक अशी तशी 3 आपण घ्या एक बैसून घ्या एक 5 मिनिट बैसून घ्या. स्वामी मुक्काम सीट ते बैसून घ्या गडबडी कर नकाची आणि 18 दिवस हांगा स्वामी मुक्काम देवचा सर आणि तो आम्ही रामनाम जपाक मुख्य आद्यते दिलेला सर सकट होत असला म्हणजे आमगे 13 कोटी सुरेख आमगे टार्गेट दिला स्वाम्यानं मागीर आमगेले जग जाऊचे पोळोन आणि 1325 कोटी केले आमगे आज 11 कोटी आणि स्वामीने पोळताना 11 कोटी जल्लो सर तशीच आम्ही स्वाम्याने दासगणाची मुखावळी गंगोळी 21 आगम 22 कोटीची 2 कोटी जप जाऊन ಒಟ್ಟು 13 कोटी भाव कमावला. आता 18 दिवसा कार्यक्रम होता सकाळी 6:30 मी जप सुरू करताची 6:30 7 गंटे जप असतात 7 गंटेक निर्मल विसर्जन पूजा असतात त्याच्यानंतर मध्यान्ह 12 गंटेक आम्ही नंतर इकडे भेटले पण सकाळी इकडे भेटले पण 12 गंटे अनेक जपा सेशन करायला असतं आणि रात्री पूजा 8 गंटेक आम्ही संघाची पाळी केतना दिवस कशीची 4 गंटे दुखून 5:30 5:30 दुखून 7:30 आणि 7 दुखून 8:30 तसे 3 पाळी केतना असला म्हणजे चलचा असं त्या इथे काय करतो कार्तिक एकादशी 12 तारीख 12 नोव्हेंबर कार्तिक एकादशी 12 नोव्हेंबर आणि कार्तिक एकादशी चतुर्प्रहर भजन चर्चा असते सगळ्यांनी झोलकड बैसून घेऊ का जेवण भोजन प्रसाद असतात भोजन प्रसाद घेऊन सगळ्यांना मुखाचं घेऊन विनंती करतात खाली एक सामान्य असताना कार्यक्रम कसा म्हणे जसं काहीला कोणची काही सांगितलं गावला 12 तारीख 8 गंटे गीत आरती सांगा विवेकाला गाठ 8 गंटे आरतीದಲ್ಲಿ ಕೂಡಲೇ ಭೋಜನ ಶುರು करताची ठीक जनांना बैसून घेऊ का 12 कार्तिक एकादशी कार्तिक एकादशी का 8 गंटे चतुर्प्रहर भजन सुरू करतात 8 गंटे दीप स्वामी दीप प्रज्वलन करण्यासाठी 8:30 गंटे उद्घाटन कार्यक्रम असतात 5 तारीख कार्तिक एकादशी 8:30 गंटे उद्घाटन असतात
ಭಜನೆ ಮುಂತಾದವರಲ್ಲಿ ಸರಿಯಾದ ಗಂಟೆಗೆ ನಾನು ದೇವಸ್ಥಾನ ಯೋಗ ಒಂದು ಗಂಟೆ ಕಾಯಿಸಿ ಸರಿಯಾದ ಗಂಟೆಗೆ ನಾನು ದೇವಸ್ಥಾನ ಯೋಗ ಹೋಗ ಸರಿಯಾದ ಗಂಟೆ ಮುಂತಾದ ಜಾಸ್ತಿ ತದನಂತರ 8 ಗಂಟೆಗೆ ಭಜನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸರ್ पाळ्या सची 8 गंटेक भजना मंगळ स ताकाय सर्वजनांनी येवका मागीर 17 तारीखेक आयतारा 17 नोव्हेंबराक आमी एक महा अभियान घालून घेतिल्लो आसा सो महा अभियानांतू 55 लक्ष कोणी जप जावका म्हणून एक संकल्प आसा सो गांवचे परगांवचे पुराय जनांकय आमी एक आमंत्रण दिलेलें आसा गांवच्यांनी परगांवतुलांका ತಂಗಿಲೆ ಪುರಾಯ ಜನಕ್ಕೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಖರ್ಚಿಗೆ ತಿರಿ ಸಕಡೆ ಗೌಂತುಲ ನಂಗೆ ಮೇಳಕ आणि 18 ದಿವಸ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೈ ಹಂಗೆ येवಕ ನಿತ್ಯ ಸುಪ್ರಭಾತ ಎತ್ತಾಲೆ ಆಮೇಲೆ ಮಹಿಳಾ ಮಂಡಳ ತನ್ನಿ 6 ಕಾಲು 6:15 ಬಿತ್ತರ ಹಂಗೆ ಒಂದು ಪೋಕ 6:15 ಬಿತ್ತರ ಹಂಗೆ ಪೋಕ ರಾತ್ರಿ 8 ಗಂಟೆಗೆ ರಾತ್ರಿ ಪೂಜೆ ಸ ರಾತ್ರಿ ಪೂಜಾ ನಂತರ ಭೋಜನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಸ आता समाजान 8 गंटेक हांगा वीर विठ्ठलाक पूज जावचें आसा ताजे नंतर सकाळी भोजन प्रसाद घेवन मुखार सुका म्हण निमगून घेताची ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ ಹರಿ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ ಭಕ್ತಿ ಇರಬೇಕು ಜ್ಞಾನಪೂರ್ವಕ ಮುಕ್ತಿಯೇ ನಿಜ ಸುಖವೆಂಬೀ ತತ್ವವ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ
ಮೃದುವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ ಮೃದುವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲ ನಾರಾಯಣನ ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲ ನಾರಾಯಣನ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेव्यपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृतायेन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं
शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये
विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेयपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृतायेन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधवभक्तिदम् विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिनाथं विजयाख्यरामं
श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेव्यपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृतायेन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधवभक्तिदम् ವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ
ವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲನಾರಾಯಣನ ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲನಾರಾಯಣನ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ. ವೇದ ವೇದಾಂತ ತರ್ಕಾದಿ ಶಾಸ್ತ್ರಜ್ಞೋ ಯೋ ನಿರೋಧನಃ ತಂ ಶ್ರೀಮದಿಂದಿರಾಕಾಂತತೀರ್ಥಂ ವಂದೇ ತಪೋನಿಧಿಂ. ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ ವಂದಿಸಿರೋ ವಂದಿಸಿರೋ